न्यूज इंडिया 27 नव्या पिढीचं नवं माध्यम. मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 नाशिक शहर यांना मिळालेल्या बातमीनुसार शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग नाशिक शहर, अशोक कुमार शर्माळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी छापा पथक तयार करून कर्मा हिलकेस्ट बिल्डिंग पाथर्डी रोड इंदिरानगर नाशिक या बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावरील चालू असलेल्या स्पा सेंटरमध्ये ठेवलेल्या महिला तसेच मुलींकडून बिल्डिंगमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली वैश्याप व्यवसाय करण्यात येतो अशी माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी छापा कारवाईसाठी सदर ठिकाणी जाऊन बनावट ग्राहक पाठवून खात्री करून आयशा आजिम कादरे शुभम चव्हाण व मदतनीस विजयकुमार नायर सुलेमान मुबारक हुसेन अन्सारी अजय बबलू चव्हाण रवी कोंडाजी मुठाळ वय वर्ष 27 राहणार लहवीत बाजगिरा फाटा नाशिक व सदर ठिकाणी 2 पीडित महिला मिळून आल्याने सदर ठिकाणी वैश्या व्यवसाय चालू असल्याची खात्री झाल्याने सदर ठिकाणी छापा टाकून पुढील कारवाई कामी सर्वांना ताब्यात घेऊन इंदिरानगर पोलीस ठाणे येथे आणण्यात आले. सदरची कारवाई संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, मोनिका राऊत उप आयुक्त परिमंडळ 2 नाशिक शहर, शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक कुमार शर्माळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, महिला पोलीस उपनिरीक्षक बारेला, पोलीस हवालदार जावेद खान, पोलीस शिपाई मुश्रीफ शेख, पोलीस शिपाई चंद्रभान पाटील, पोलीस शिपाई धन्वंतर राऊत सोनवणे अंमलदार यांनी केले आहे. काल इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील हिलक्रिस्ट बिल्डिंग पाथर्डी रोड या ठिकाणी स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबतची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने एसीपी शेखर देशमुख, पीआय शर्माळे इंदिरानगर, पीएसआय पवार एमआयडीसी पोलीस स्टेशन व डीबीजी अधिकारी कर्मचारी यांची टीम तयार करण्यात आली व सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला व छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असण्याबाबत माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. सदर ठिकाणी 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि 2 पीडिता सध्या पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत. या ठिकाणी इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. भविष्यामध्ये देखील अशा कारवाया झोन 2 अंतर्गत सुरू राहणार आहे.